वडील वसंत गोविंदळी अशा तऱ्हेचं आयुर्वेदिक औषधी वनस्पतीचं तेल करावं असं त्यांच्या डोक्यात कधीही नव्हतं. त्यांनी अनेक वैद्य डॉक्टर या सगळ्यांना भेटले. त्यावेळची बाजारातली सर्व तेलं त्यांनी वापरून पाहिली. अनेक डॉक्टरांनी सुचवलेली औषधं केली, त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी घरगुती उपाय चालू केले. त्यांच्या आजोबा त्या काळात एक तेल बनवत असत. त्याचा रेफरन्स घेऊन त्यांनी काही प्रयोग केले. जंगलातनं जाऊन औषधी वनस्पती आणून त्या तेलाचे काही प्रयोग केले. त्यातून त्यांना असं काही तेल सापडलं की जे त्यांच्या वयाच्या 85 या वर्षापासून पर्यंत त्यांचे केस काळे भोर होते. केस गळायचे आणि पिकायचे थांबले. टक्कल पडणं थांबलं. ही बातमी आजूबाजूच्या गावात इथले प्रसिद्ध इतिहास संशोधक अण्णा शिरोडकरांना कळली. ते म्हणाले की एवढं चांगलं जर तेल असेल तर तुम्ही परवाना का मिळवत नाही, आणि म्हणून परवाना मिळवून या तेलाची निर्मिती. ज्या वनस्पतींमुळे आणि ज्या औषधामुळे त्यांचे केस गळायचे आणि पिकायचे थांबले, ते शेवटपर्यंत केश संपन्न राहिले. त्याच्यावरून त्यांना असं वाटलं की मी एक सामान्य माणूस असून गावातल्या वनस्पतींचे प्रयोग करून मला एक चांगलं औषध सापडलं. ही परमेश्वराचीच कृपा आहे, म्हणून त्यांनी त्याचं नाव कृपा हेअर टॉनिक असं ठेवलं.